या पोलनुसार कोकणामध्ये आता भाजप सेनेमध्ये काटेकी टक्कर दिसतेय। भाजप 10 जागांवर विजयी होईल असा अंदाज आहे आणि त्याचबरोबर शिवसेना 10 जागा मिळवेल, नगर परिषदेवर आपला झेंडा उभारेल असा अंदाज आहे। अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 2 ठिकाणी सत्ता मिळेल। तर या पोलनुसार कोकणामध्ये ठाकरेंच्या सेनेचा मात्र सुपडा साफ होईल अशा प्रकारचा हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे। कोकणमध्ये महा एक्झिट पोलचे अंदाज पाहूया। एकूण 27 जागा कोकणामध्ये आहेत, सगळ्यात कमी जागा शिवसेना युबीटीला एकाही जागेवर यश मिळताना या अंदाजानुसार दिसत नाहीये। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 1 जागा मिळेल, शेकापला सुद्धा 1 जागा मिळेल असा अंदाज आहे आणि मोठा पक्ष भाजप आणि शिवसेना नेमकं कोण ठरणार हे मतमोजणीनंतर स्पष्ट होईल। मात्र या अंदाजानुसार दोन्ही पक्षांना 10 जागा मिळतील असं एकंदरीतच चित्र दिसतंय। कट टू कट फाईट कोकणामध्ये बघायला मिळालेली होती आणि तशाच पद्धतीचा अंदाज महा एक्झिट पोलने सुद्धा वर्तवलेला आहे कोकणामध्ये।